करण्यासाठी कुकरमध्ये 2 चमच तेल टाकून घेतले. ते गरम होऊ द्या. तेल गरम झालंय, जिरी टाकून घेऊ. जिरं फुलल्यावर कढीपत्त्याची पाने टाकून घेऊ. दोन मोठे कांदे बारीक करून घेऊन टाकल्यात. ते परतून घेऊ. कांदा मऊसर भाजल्यावर टॅमॅटो टाकून घेऊ. एक टॅमॅटो बारीक चिरलाय. परतून घ्यायचा. कांदा असा छानसा भाजलाय. कांदा टॅमॅटो. आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. 1 चमच. हळद पाव चमचा. मीठ चवीनुसार. सर्व परतून घेऊ. गरम मसाला 1 चमच. लाल तिखट 1.5 चमच. सर्व परतून घेऊ. फोडणी तयार आहे. तांदूळ टाकून घेऊ. ते परतून घेऊ. मी तांदूळ ह्या वाटीने 2 वाट्या घेतल्यात. हा अख्खा मसूर आहे. स्वच्छ धुवून घेतलाय. आणि तांदूळ. एवढं मी पाणी घालणार आहे. अख्खा मसूर आणि भाताच्या 1 इंच एवढं पाणी घातलंय. कुकरचं झाकण लावून घेऊ आता. मी कुकरला 3 शिट्ट्या दिल्यात आणि गॅस बंद केलाय. आजची माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. अख्खा मसूर भात. मसूर भात ही रेसिपी कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा.